आज मी बनवणार आहे परफेक्ट रत्नागिरी स्टाईल टॅमॅटोची आमटी। हो, बरोबर ऐकलत तुम्ही। आता तुम्ही याला टॅमॅटोचं सार बोला किंवा टॅमॅटोची आमटी। ही आमटी जर तुम्ही बनवलीत तर ना तुम्हाला डाळची गरज पडेल ना भाजीची, इतकी छान लागते ही रेसिपी। नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे पहा, मी सॉसपॅनमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही। तुमच्याकडे सॉसपॅन नसेल तर तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता, टोपात किंवा कढईमध्येही पाणी गरम करू शकता। आता हे बघा, इथे मी 4 टॅमॅटो घेतलेत, ते टाकायचे आहेत त्याच्यात। आणि हे बघा, इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ते टाकायचं आहे। आणि हे बघा, इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे टाकायचे आहेत। हे तिन्ही उकळून घेतलं ना का सारची टेस्ट खूप छान येते। आता हे आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायचं आहे। हे पहा, टॅमॅटो आपले छान बॉईल झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही। हे बघा सगळे। आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया। हे पहा, प्लेटमध्ये टॅमॅटो काढून झालेले आहेत, पण आता थोडे गरम आहेत म्हणून आपण थोडं थंड होऊ देऊया, मग याची साल काढूया। हे पहा, टॅमॅटो हलके हलके थंडे झालेले आहेत। आता आपण ह्याचा साल काढून घेऊया। हे पहा, हात सांभाळूनच करायचं। हा सार रत्नागिरी साईडला भरपूर केला जातो, याची टेस्टच एकदम अलग असते। तुम्ही नक्की बनवून बघा, एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवायला मन होईल तुमचं, इतकं टेस्टी आहे। कारण की रोज रोज डाळ भाजी आमटी तेच खाऊनही कंटाळा येतो, तर एक दिवशी काही नवीन प्रकार बनवून बघायचा, साधा आणि सिंपल, तसंच पोटालाही आराम असतं। टॅमॅटोचे थोडेसे तुकडे करूया, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला बरं पडेल। हे पहा, सगळे साल काढूनही झालेले आहेत आणि कट करूनही झालेले आहेत। आता हे आपण मिक्सरला टाकूया। हे पहा, इथे मी अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे। रत्नागिरी सारची हीच मेन खासियत आहे, नारळ। नारळ जर तुम्ही नाही वापरलं ती रत्नागिरीची टेस्ट येणारच नाही अजिबात। हे बघा, आता हे टाकायचं आहे सगळं। हे बघा, आता हे आपण पिसून घेऊया, पाणी न टाकता। जर असं वाटलं की सुक्का आहे तर तुम्ही थोडंसं 2 ते 3 चम्मच पाणी वापरू शकता पिसताना। आता पिसूया हे आपण। हे पहा, टॅमॅटो आणि नारळ पिसून झालेलं आहे, पाहू शकता। आहे बघा, मला याच्यात 3 ते 4 चम्मच पाणी लागले, हाच चम्मच टाकला आहे मी, जास्त नाही। चला पुढची प्रोसेस करूया। हे पहा, कढईमध्ये 2 चम्मच तेल गरम करून झालेलं आहे। आता याच्यात 1 चम्मच जिरं टाकायचं, अर्धा चम्मच राई, 2 हिरव्या मिरच्या। आपण टॅमॅटो बॉईल करताना मिरच्या टाकलेल्या आहे, तर तुम्ही तिखट किती खाता त्या हिशोबाने मिरच्या कमी जास्त करू शकता। 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट, एकदम पेस्ट नाही करायचे, थोडे अख्खेच ठेवायचे, मी ठेचून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे। ह्याच्याने काय सारमध्ये हे तोंडात येतात ना, खूप छान टेस्टी लागतं, तितकाच चव येतो सारला। 1 मिनटं परतून घेऊया हे पहा, परतून झालेलं आहे। आता लगेच याच्यात सुके मसाले ॲड करूया। 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच गरम मसाला। आता हे छान परतून घेऊया, म्हणजेच तेलामध्ये छान मसाले शिजले पाहिजेत। हे पहा, पाहू शकता तुम्ही, मसाले बघा किती मस्त तेलामध्ये शिजले। हे पहा, आता लगेच आपल्याला याच्यात हे जे टॅमॅटो आणि नारळ आपण पिसून ठेवलेलं ते टाकायचं आहे। लगेच मिक्स करूया। ही आमटीची टेस्टच खूप अलग असते। ह्याला तुम्ही सार बोला, आमटी बोला, काही बोलू शकता, पण टेस्टचा काही हिसाब नाही, इतके छान लागते।
हे पहा, याच्यात मी 1 ग्लास पाणी टाकते. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. मी 1 ग्लास टाकते. आता हे छान मिक्स करूया. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. पुन्हा मिक्स करूया. आणि आता हे 7 ते 8 मिनटं छान उकळून घेऊया. हे पहा, आपलं टॅमॅटोचं सार किंवा आमटी तुम्ही काहीही सांगू शकता. हे बघा किती मस्त तयार झालं आहे, पाहू शकता तुम्ही. काय डाळ आणि भाजीची गरज नाही. हे बघा, घट्ट पण आहे. हे पहा. चला तर आपण याला सर्व करूया. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हो, बाजूला बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.